Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is 10th lecture of chapter 4, standard 9 mathematics part 1. So we have recently done properties of equal ratios, and in that we have seen 5 properties: alternando, dividendo, componendo, dividendo, then componendo and dividendo, and invertendo is another. That is actually I should start with invertendo, then you studied alternando and all the remaining things. Using that, some applications of that we have to study, and by using those applications we can solve certain equations. For example, consider the problem number 4. Okay, so problem number 4 of exercise 4.3, and in that problem number 4 again. So what is it? It is root of 4x plus 1, root of 4x plus 1 plus root of x plus 3, then divided by root of 4x plus 1 minus root of x plus 3, and this is equal to, it is given to you as 4 upon 1. Okay, so now what is to be done here? See, if you observe these terms, जर हे नीट तुम्ही निरीक्षण केलं या लेफ्ट हँड साईडचं, तर तुम्हाला असं जाणवेल की न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर यांचं ॲडिशन जर मी करेन तर हे रूट ऑफ एक्स प्लस 3 ही टर्म कॅन्सल होईल, कारण इथे प्लस आहे, इथे मायनस आहे, बरोबर ना. त्यामुळे ॲडिशन केल्यामुळे आपणाला रूट ऑफ एक्स प्लस 3 ही टर्म कॅन्सल होताना दिसते, आणि सबट्रॅक्शन कराल त्यावेळी रूट ऑफ 4x प्लस 1 आणि हे रूट ऑफ 4x प्लस 1 कॅन्सल होते. कारण कॅन्सल सबट्रॅक्शन करताना कुठल्या टर्म्स कॅन्सल होतात? ज्या सेम आहेत त्या. मग इथे ही टर्म सेम आहे. ॲडिशन करताना कुठल्या टर्म्स कॅन्सल होतात? ज्यांना विरुद्ध चिन्ह आहेत. मग हे रूट ऑफ एक्स प्लस 3 आणि मायनस रूट ऑफ एक्स प्लस 3 हे विरुद्ध चिन्ह आहे, त्यामुळे ते कॅन्सल होणार आहे ॲडिशन करताना. ओके, सो म्हणून मग ॲडिशन आणि सबट्रॅक्शन अशा दोन्ही गोष्टी ज्या प्रॉपर्टीमध्ये आपण करतो ते कॉम्पेनेंडो डिव्हिडेंडो. सो युजिंग componendo dividendo property, what you get is root of 4x plus 1 plus root of x plus 3 divided by root of 4x plus 1 minus root of x plus 3, then what is componendo dividendo property? It is like this. जर a upon b is equal to c upon d असेल तर आपण काय म्हणतो? a plus b upon a minus b is equal to c plus d upon c minus d. मग त्यातलं हे आपण फक्त a आणि b लिहिलेलं आहे. आता ते a plus b म्हणजे प्लस डिनॉमिनेटर रूट ऑफ 4x प्लस 1 प्लस रूट ऑफ x प्लस 3, सॉरी मायनस रूट ऑफ एक्स प्लस 3, आणि इथे सबट्रॅक्शन करायचं आहे, म्हणजे रूट ऑफ 4x प्लस 1 मायनस रूट ऑफ एक्स प्लस 3, आणि ऑन द राईट हँड साईड सेम स्टोरी, 4 प्लस 1 अपॉन 4 मायनस 1, ए प्लस बी अपॉन ए मायनस बी. दिस इज ए अँड बी, राईट. सो ए प्लस बी अपॉन ए मायनस बी आपण इथे केलं, आणि सी प्लस डी अपॉन सी मायनस डी इथे केलं. सी आणि डी म्हणजे हे 4 आणि 1, ए आणि बी म्हणजे ह्या टर्म्स. सो कंपेनेंडो डिव्हिडेंडो प्रॉपर्टी आपण वापरली. आता त्याच्यामुळे काय होईल? न्यूमरेटरला हे रूट ऑफ 4x प्लस 3 आणि हे मायनस रूट ऑफ 4x प्लस 3 कॅन्सल होते, त्यामुळे 2 वेळा. सो व्हॉट यू गेट इज 2 टाइम्स रूट ऑफ 4x प्लस 1 इन द न्यूमरेटर, आणि डिव्हायडेड बाय काय होणार? वजाबाकी करताना हे रूट ऑफ 4x प्लस 1 आणि हे मायनस रूट ऑफ 4x प्लस 1 कॅन्सल होणार, आणि मायनस मायनस त्यामुळे हे प्लस होणार. इथे हे प्लस आहे, बरोबर ना. ए प्लस बी, ए मायनस बी, सो दिस इज ए, सो दिस शुड बी प्लस. त्यामुळे काय होणार बघा? ॲडिशन यांचं सबट्रॅक्शन करताना ही टर्म कॅन्सल होणार,
आणि हे मायनस मायनस रूट ऑफ एक्स प्लस थ्री प्लस होणार, ते रूट ऑफ एक्स प्लस थ्री आणि हे रूट ऑफ एक्स प्लस थ्री, एकूण ते 2 टाइम्स रूट ऑफ एक्स प्लस थ्री, आणि दिस इज इक्वल टू 5/3. म्हणजे इथलं 2 2 कॅन्सल होईल, त्यामुळे रूट ऑफ 4x प्लस 1 अपॉन रूट ऑफ 5 एक्स प्लस 3 हे 5/3 होईल. मग स्क्वेअर करा दोन्ही साईडचे, स्क्वेअरिंग बोथ साईड्स, कारण रूट घालवण्याचा एकच मार्ग असतो स्क्वेअर करणं, रूट साईन पुसून टाकणं नव्हे. स्क्वेअरिंग बोथ साईड्स, व्हॉट यू गेट, 4x प्लस 1 त्याचा रूट आहे ना, त्याचा स्क्वेअर म्हणजे 4x प्लस 1 अपॉन एक्स प्लस 3, आणि इकडचा पण स्क्वेअर म्हणजे 25/9. मग क्रॉस मल्टिप्लाय करा आता, म्हणजे 9 गुणिले 4x अधिक 1 बरोबर 25 गुणिले एक्स प्लस 3. क्रॉस मल्टिप्लाय करताना ह्याचा आणि ह्याचा गुणाकार, ह्याचा आणि ह्याचा गुणाकार, मग 9 चौक 36x झालं, अधिक किती 9 बरोबर 25x अधिक 75, 25 त्रिक 75 ना. मग आता 36 हा 25x लेफ्ट हँड साईडला आणा, सो इट इज 36x मायनस 25x इज इक्वल टू 75 वजा 9. हा 9, अशा वेळी नेहमी काय करायचं असतं, आपण कॉन्स्टंट टर्म एका साईडला आणायच्या आणि व्हॅरिएबलच्या टर्म्स एका साईडला. मग इथे 36 आणि 25 आपण इकडे आणला, हे इकडे पण नेऊ शकतो आपण, पण 25 वजा 36 करण्यापेक्षा 36 वजा 25 करा, वी विल बी इन पॉझिटिव्ह साईड, पॉझिटिव्ह टर्म्स असतील त्या. मग आता 36 वजा 25 म्हणजे किती झाले 9x, आणि 75 वजा 9 म्हणजे 66, सो x बरोबर 75 वजा 9 66 ना, आणि हे 9 36 वजा 9 11, 36 वजा 25 म्हणजे 11x, 11x बरोबर 66, म्हणजे x बरोबर 66/11, म्हणून x ची किंमत 6. सो वी आर एक्सपेक्टेड टू सॉल्व द इक्वेशन, म्हणजेच x ची किंमत काढणं. सो फायनल आन्सर इज x इज इक्वल टू 6. सी हाऊ सिम्पल इट इज. सी इदर वन ऑफ दो, आणि ते जी काही दिलेली टर्म्स आहेत त्याच्यावरून आपल्याला हे कळलं पाहिजे की आपण काय करतो. सो प्रॉज, रिव्ह्यू अँड प्रोसीड. So problems like this are not at all difficult. You should be able to understand which property is to be used, आणि ते फक्त केवळ निरीक्षणाने आपल्याला कळतं. त्या प्रॉब्लेमचं नीट निरीक्षण केलं ना की कुठली प्रॉपर्टी वापरायची आपल्याला 5 मधली, ते आपल्याला लगेच कळतं. निरीक्षण क्षमता ही गणित शिकणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याकडे चांगल्या प्रकारे असली पाहिजे. सो आय होप यू अंडरस्टूड ऑल दीज थिंग्स. नाउ वी विल स्टडी very important result, that is theorem of equal ratios. Right, this is what now you have to study. What is the name of the theorem? It is theorem of equal ratios. Theorem on, we will say, equal ratios. आता हा नेमका काय थिअरम आहे, तर स्टेटमेंट बघा, स्टेटमेंट ऑफ द थिअरम. सो ॲक्च्युअल थिअरम इज व्हॉट, इफ a upon b, इक्वल रेशोचाच आहे तो, इज इक्वल टू c अपॉन d, राईट. देन a अपॉन b is equal to a plus c, addition of numerators divided by addition of denominators, b plus d, and that is also equal to c upon d. So this property is called theorem of equal ratios. This is theorem of equal ratios. Now it is very easy to prove. They have given proof also, but still I will explain. Proof, PF stands for proof. See, what you do is, see, a upon b is equal to c upon d. You take it as k. If this I take as k, then what does it mean? a upon b हा जो रेशो आहे तो k आहे. सो त्याचा जर क्रॉस मल्टिप्लाय केलं तर ए म्हणजे बी के मिळेल तुम्हाला, आणि सी अपॉन डी म्हणजे के आहे, म्हणून सी होईल डी के. सो ए इज बी के, सी इज डी के. ठीक आहे. व्हॉट इज ए प्लस बी? ए प्लस सी अपॉन बी प्लस डी, कारण हे आपल्याला ए अपॉन बीला इक्वेट दाखवायचं. ठीक आहे. मग आता काय होईल बघा, ए प्लस सी डिवायडेड बाय बी प्लस डी, हे काय होणार बघा, ए म्हणजे बी के आहे, सो इट इज बी के प्लस सी
सी म्हणजे काय आहे, डी के. सो बी के प्लस डी के अपॉन बी प्लस डी. म्हणजे ह्याच्यातून जर मी के कॉमन काढला तर कंसामध्ये बी प्लस डी आहे आणि डिवायडेड बाय बी प्लस डी. सो दिस गेट्स कॅन्सल्ड अँड फायनली यू गेट के. बट व्हॉट इज के? के म्हणजेच ए अपॉन बी आहे ना. के म्हणजेच बघा आपण काय घेतलं आहे, ए अपॉन बी के घेतलेला आहे. सी अपॉन डी हा पण के घेतलेला आहे आणि ए प्लस सी अपॉन बी प्लस डी के आलं. सो सपोज दिस इज युअर 1 अँड दिस इज 2. From 1 and 2 result is proved. From 1 and 2 result is proved. Result proved म्हणजेच काय, a upon b is equal to c upon d is equal to a plus c upon b plus d. आणि मग हे कसं आहे की हे तुम्हाला जनरलायझेशन पण करता येतं. म्हणजे काय बघा, इथे त्यांनी दिलंय ए अपॉन बी सी अपॉन डी हे जर इक्वल असतील आणि ते इक्वल टू के असेल तर त्याला तुम्ही मल्टिप्लाय पण करू शकता. म्हणजे कसं आहे बघा, इफ ए अपॉन बी इज इक्वल टू सी अपॉन डी इज इक्वल टू के, तर मग आपण ह्याला समजा मल्टिप्लाय केलं तर म्हणजे काय होईल बघा, त्यांनी कसं केलं आहे बघा, ए अपॉन एल आणि बी अपॉन एल, राईट. सो दॅट विल बी म्हणजे कसं बघा, तुम्ही या रेशोला एलने गुणला आपण म्हणजे तिथे काय होईल, ए एल अपॉन बी एल. म्हणजे ॲक्च्युली ते ए अपॉन बीच आहे. यू हॅव मल्टिप्लाइड न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय द सेम क्वांटिटी. सो ॲक्च्युअली दिस इज ए अपॉन बी. तसंच इथे समजा मी एमने गुणलं, सी इंटू एम divided by d into m, that is also same because m gets cancelled, and this is equal to again a upon b, this is equal to again c upon d. So in short what I can write, a upon b is equal to c upon d is equal to what, al upon bm bl, it is equal to cm upon dm आणि मग मगाच्याच रेशोप्रमाणे ए एल प्लस सी एम डिवायडेड बाय बी एल प्लस डी एम. दिस इज हाऊ इट कॅन बी एक्सटेंडेड. तसंच असं लक्षात घ्या की समजा ऑल्सो जनरलायझेशन बघा, ए अपॉन बी, सो सी हाऊ इट इज रिटन इज इक्वल टू सी अपॉन डी इज इक्वल टू ई अपॉन एफ एट्सेट्रा, फायनाइटली मेनी टर्म्स. अँड एल एम एन आर नॉन झिरो नंबर्स. म्हणजे कसं बघा, a upon b it is equal to c upon d it is equal to e upon f equal to so on, आणि l m n etc so on are non-zero numbers, are not equal to 0. Then al plus cm plus en plus and so on something divided by BL plus DM plus FN plus and so on. This is generalization. Generally we don't use this. We will be at most maybe using this particular issue. But इथे सुद्धा कसं आहे बघा, आपण A ला L ने गुणतोय, B ला पण L ने गुणतोय, त्यामुळे हे सर्व A अपॉन बीच आहे. कारण तो जो गुणलाय ना तो L कॅन्सल होणार. म्हणजे शेवटी उरलं काय, A अपॉन बी. इथे उरलं काय, C अपॉन डी. M ने गुणलंय आपण न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला. सी न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला सेम क्वांटिटीने गुणल्यामुळे ती क्वांटिटी कॅन्सलच होणार. ओके, सो दिस इज थिअरम ऑन इक्वल रेशोज. बट यू हॅव लॉट ऑफ ॲप्लिकेशन्स ऑफ दिस. तुम्हाला याची खूप उपयोजन म्हणतात त्याला. ॲप्लिकेशन म्हणजेच उपयोजन. त्याची उपयोजिता काय, म्हणजे ते कशासाठी आपण सिद्ध केलं, कुठे तुम्ही ते वापरणार, त्याला उपयोजन म्हणतात त्याचं, ॲप्लिकेशन. बेसिकली मॅथमॅटिक्स इज स्टडीड, ऑल दिस थिअरी पार्ट यू आर स्टडिंग because you have to use it in some situations, that wherever you will use it, it is called application of that particular part. So lot of problems we can do. आता इथेच बघा त्यांनी काही सोडवून दिलेले आहेत, ते समजावून घेऊया आपण. बघा त्यांनी काय दिलंय बघा, की एकच प्रॉब्लेम त्यातला पहिलाच घेऊया आपण किंवा दुसरा घेऊया. सी व्हॉट इज गिवन, x upon 5
is equal to y upon x upon 3, sorry, x upon 3. I will erase this so that there should not be confusion. X upon 3 is equal to y upon 5 is equal to z upon 4, and on this side they have given 5x minus 3y minus 4z. 5x minus 3y minus, sorry, plus 4z upon how much? Now very simple, very simple. What you have to do is, see, this is x, that is considered as 5x. So here also I will multiply by 5. So same calculation we will do for the denominator. x ला कितीने गुणलंय? 5 ने. y ला कितीने गुणलंय? -3, कारण -3y आहे, आणि z ला 4 ने. मग तसंच इथे करायचं आपण. x ला म्हणजे ह्या 3 ला 5 ने गुणा. सो 5 × 3 minus 3 × 5 आणि प्लस 4 × 4. 4 × 4. So what you get is 5x minus 3y plus 4z अपॉन काय होईल बघा, हे 15 आणि हे 15 कॅन्सल होतील. 5 त्रिक 15, 3 पाची 15, दॅट, आणि मध्ये मायनस साइन, सो इट इज कॅन्सल्ड. 16 विल रिमेन. सो डन. सो व्हेरी सिम्पल. ह्याच्यामध्ये काही फार असं किचकट काही नसतं, सिम्पल असतात प्रॉब्लेम्स. बट वी शुड अंडरस्टँड व्हॉट इज ॲक्च्युअली हॅपनिंग, देन दॅट विल अलाव यू टू डू मेनी मोर प्रॉब्लेम्स. आता ह्यातला चौथा प्रॉब्लेम बघा जो सॉल्व करून दिलेला आहे. आय विल एक्सप्लेन इट. सी, त्यांनी काय म्हटलं आहे, आय विल इरेज दिस पार्ट फर्स्ट सो दॅट यू कॅन यूज द फुल स्क्रीन वॉट एव्हर इज अवेलेबल. सी what is given there, 14x square. See, it is given as 14x squared minus 6x plus 8 divided by 10x square plus 4x plus 7. It is equal to 7x minus 3 divided by 5x plus 2. Now by observation, इथे बघा तुम्ही 14x वर्ग आहे पहिली टर्म आणि इथे 7x आहे. मग मी कितीने गुणलं 7x ला तर 14x वर्ग येईल. तर 7 दुणे 14 आणि x गुणिले x 2x. तसंच ह्या -3 ला 2x ने गुणलं की -6x येईल. ओके, सो या टर्मला 2x ने गुणलं की मला ही टर्म मिळते. तसंच ह्याला पण 2x ने गुणलं बघा, 2x ने 5x ला गुणलं तर 5 दुणे 10x वर्ग ही टर्म आहे, आणि 2x ले 2 ला गुणलं तर 4x. पण इथे आणि इथे मी जर 2x ने गुणणार असेल तर म्हणजे डिनॉमिनेटरला पण मी 2x ने गुणतोय. मग आता डिनॉमिनेटरला जर मी 2x ने गुणणार असेल तर x 0 असून चालणार नाही, कारण x 0 झाला तर 2 गुणिले 0 म्हणजे 0 होणार. म्हणजे तुम्ही डिनॉमिनेटरला 0 ने म्हणजे 0 आला डिनॉमिनेटरला, विच इज नॉट अलाउड ना. मॅथमॅटिक्समध्ये 0 ने डिव्हिजन अलाउड नाही आहे. म्हणून तुम्हाला काय करावं लागेल, एन्श्युअर करावं लागेल की 0 नाही आहे, एक्सची व्हॅल्यू 0 नाही आहे. राईट. सो वी हॅव टू एन्श्युअर दॅट एक्स इज नॉट इक्वल टू 0. मग हे कसं एन्श्युअर करायचं. सपोज इफ एक्स इज 0, सपोज इफ एक्स इज इक्वल टू 0, इथे हे 1 म्हणूया, इन 1. तर मग 1 काय होईल बघा, x 0 टाकला आपण दोन्ही साईडला तर हे x वर्ग म्हणजे 0, हे सर्व 0च झालं ना. जिथे जिथे x आहे ते 0 होणार. 8/7 होणार लेफ्ट हँड साईडला, 8/7, आणि ऑन धिस साईड 7x पण 0 होणार. x 0 झाला तर हे पण 0 होणार, म्हणजे -3/2 मिळेल मला. पण मग 8/7 आणि -3/2 आर दे इक्वल नाही, कारण 8 दुणे 16 आणि हे 7 - 3 म्हणजे -21 झाला गुणाकार. हे दोन फ्रॅक्शन्स इक्वल नाहीच आहेत. दिस इज कॉन्ट्राडिक्शन. कॉन्ट्राडिक्शन म्हणजे असं नाहीच आहे. म्हणजे कशामुळे हे कॉन्ट्राडिक्शन आलं, आपण सपोज केलं की x इज 0, दॅट इम्प्लाइज x इज नॉट इक्वल टू 0. आता आपल्याला एक महत्त्वाचा अडसर दूर झाला की तो x जर 0 असता तर गोंधळ झाला असता. पण आता आपण म्हटलेलं आहे की x इज नॉट इक्वल टू 0.
मग आता काय करा, मल्टिप्लाइंग बोथ साइड्स, मल्टिप्लाय, सो मल्टिप्लाय बोथ न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर. न्यूमरेटरला मी एन म्हणतोय, डिनॉमिनेटर म्हणजे त्याला डी म्हणतोय, अंश आणि छेद, बाय 2x. नाव दिस इज लिगल, कारण मी इथे 2x ने गुणणार, म्हणजेच या क्वांटिटीला 2x ने भागतोय मी. पण तो भागणं कधी शक्य आहे, एक्स 0 नसेल तर. मग ते आधी आपण सिद्ध केलं आहे, एक्स इज नॉट इक्वल टू 0. बघा मॅथ्समधला जर्नी कसा असतो, फर्स्ट यू प्रूव्ह दॅट एक्स इज नॉट 0, देन यू मल्टिप्लाय, म्हणजे डिव्हाइड ॲक्च्युअली. So whenever I multiply, what I get is 14x square minus 6x plus 8 divided by 10x squared plus 4x plus 7 is equal to 2x into 7x minus 3 divided by 2x into 5x plus 2. And suppose this is all equal to some constant k. ठीक आहे. मग काय होईल बघा आता पुढे त्याच्यामुळे, बघा ही जी क्वांटिटी आहे, आय विल इरेज दिस पार्ट नाउ विच इज नॉट नीडेड नाउ. वी हॅव ऑलरेडी प्रूव्ड एक्स इज नॉट इक्वल टू 0, सो दॅट इज nowhere needed now. So I will erase this part. This part I will erase. So now what remains here? Next step I will write here. आता काय होणार बघा, त्याचा अर्थ असा झाला की हे 14x स्क्वेअर बघा, म्हणजे ते असं होईल, और बेटर आय विल एक्सटेंड दिस. ओके, सो नाउ व्हॉट रिमेन्स, 14x स्क्वेअर मायनस 6x प्लस 8 डिवायडेड बाय 10x स्क्वेअर प्लस 4x प्लस 7 इज इक्वल टू, इथे आता गुणाकार करा हा 14x स्क्वेअर सॉरी दिस इज समथिंग रॉंग. Erase this line so that actually sometimes this happens, this pen does not work, but okay, still we understand. So now what will be here, this is now what, 2x into 7x, so it is 14x square, sorry, so I will erase all this and rewrite it again. So what is happening here, 14x square minus 6x plus 8 divided by 10x square plus 4x plus 7 is equal to, when you multiply inside, it is 14x squared minus 6x upon 10x squared plus 4x, and this can be taken as k. See, this is what they have done, this is taken as k. Now what they do is they use what, this is, you are given this is equal to 8 by 7, right, this is given to you as 8 by 7, so this particular issue is equal to k. Now what you do is you use now theorem of equal ratios. So by that what I know, a upon b is equal to c upon d असेल, तर आपण थिअरम ऑफ इक्वल रेशो प्रमाणे काय होतं, a प्लस b अपॉन c प्लस d, they are same, किंवा a minus b upon c minus d is also same. So here now what happens, इथे जे आपल्या टर्म्स आहेत आपल्याकडे, त्यानुसार काय झालंय बघा, की हा न्यूमरेटर आणि हा न्यूमरेटर सेम आहे, करेक्ट. हा डिनॉमिनेटरचा पहिला पार्ट, म्हणजे हा न्यूमरेटर सेम नाही आहे, इथे प्लस 8 आहे, हा डिनॉमिनेटरचा पहिला पार्ट इथला सेम आहे, सो वी विल सबट्रॅक्ट. सो व्हॉट यू गेट इज 14x स्क्वेअर बघा minus 6x plus 8
divided by 10x square plus 4x plus 7. Okay, so we will resume. So this is equal to, so what I can do is minus 14x square plus 6x सबट्रॅक्ट करतोय मी डिवायडेड बाय, इथे आता हे 10x स्क्वेअर्ड प्लस 4x प्लस 7 आहे, त्यातून हे वजा करा. सो मायनस 10x स्क्वेअर्ड minus 4x, and this is given to you as, so here what remains is this is 8 by 7. This is already given to you 8 by 7. So and that is equal to k. बरोबर ना. बघा इथे 14x स्क्वेअर्ड मायनस 6x प्लस 8 मायनस 14x स्क्वेअर्ड प्लस 6x प्लस 8 इथे आहे, दॅट आय फॉरगॉट, प्लस 8. आणि इथे आपण काय करतो आहोत 7, ते तसंच राहणार 7 ते आहेच, म्हणजे इथे हे पण लिहायला नको, सॉरी. दिस इज 8 by 7, 14x स्क्वेअर्ड मायनस 14x स्क्वेअर्ड मायनस 6x प्लस 6x कॅन्सल झालं. इथे हे 10x स्क्वेअर्ड मायनस 10x स्क्वेअर्ड कॅन्सल आणि 4x मायनस 4x कॅन्सल. सो वॉट रिमेन्स इज 8 by 7, that is equal to k. So now what happens because of this, you can say that 7x minus 3 upon 5x plus 2 comes out to be 8 by 7, and from that you by cross multiplying you can get value 7 into 7. So 7 into 7x minus 3 is equal to 8 into 5x plus 2, right? So what you get is 49x minus 21 is equal to 40x plus 8, and so 49 minus 40, so 9x on this side, and on this side 21 अधिक 8 म्हणजे 29 झाले, right? So see whether you get the same answer. What you get? 40x, let us check if you have made any error. 7 into 7 minus 21, this is, sorry, this is 16. I'm making errors. So now this is 49x, let us better way write 49x minus 40x is equal to 21 plus 16. So this is 9x is equal to 37, and so that means x is equal to 37 upon 9. This is how this problem is to be done. Theorem on equal ratios, that is used here effectively. So pause, review and proceed. I hope you understand. I had made some typographical errors because of this wrong functioning of this digital pen, but okay, now you have completed, you have understood, I hope. So better we will stop here in this lecture. We will continue with this topic in the next lecture. Okay, have a nice day. Bye.